प्रेम प्रकरणाच्या संशयावरून बहिणीचा निर्गुण खून केल्याप्रकरणी आरोपी भावंडांना फर्दापूर पोलिसांनी अटक करून रविवारी सोयगाव न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांची 4 दिवसीय पोलीस कोठडीत रवानगी केली आहे. तर त्यांना प्रोत्साहन देणाऱ्या आई वडिलांना 14 दिवस न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. जळगाव जिल्ह्यातील तोंडापूर येथील चंद्रकलाबाई धोंडीबा बावस्कर हिला प्रेम प्रकरणाच्या संशयावरून शनिवारी सोयगाव तालुक्यातील राक्षा शिवारातील शमीम शहा यांच्या शेतात कृष्णा धोंडीबा बावस्कर आणि शिवाजी धोंडीबा बावस्कर या दोघा भावांनी डोक्यात कुऱ्हाडीने वार करून तिचा खून केला होता. या प्रकरणी शमीम शहा यांच्या फिर्यादीवरून फर्दापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत मोरे, उपनिरीक्षक गणेश काळे, विकास चौधरी, ईश्वर पाटील, पोलीस नाईक निलेश लोखंडे, योगेश कोळी, प्रदीप बेदरकर आदींच्या पथकाने राक्षा शिवारातून भाऊ वडील धोंडीबा बावस्कर, आई शेवंताबाई धोंडीबा बावस्कर यांना अटक केली होती. रविवारी त्यांना सोयगाव न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने दोघा भावांना 4 दिवसाची पोलीस कोठडी तर आई वडिलांना 4 दिवसीय न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. गजानन गुप्ता, MCN न्यूज, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर.